प्रेस लॉर्ड. देवाला धन्यवाद देतो. आज पुन्हा एकदा देवबापाने ही संधी दिली की देवाच्या वचनामधून आज या सकाळच्या वेळेस डेली ब्रेड बाईट या पेजवरनं देवाच्या वचनाची घोषणा करण्याची ही उत्तम संधी रेव्हरंड श्री थॉमस आणि त्यांच्या टीमद्वारे मला मिळाली. आज आम्ही देवाच्या वचनाला सुरुवात करणार आहोत प्रियांनो. आणि आम्ही मागील 2 बुधवार, मला वाटतं 8 तारखेचा बुधवार आणि 15 तारखेचा बुधवार आपण एक विषय आपण हाताळत आहोत आणि शिष्यांनी प्रभू येशूला केलेला प्रश्न, आणि तो प्रश्न हा होता की प्रभूजी आम्हाला प्रार्थना कशी करावी ते शिकवा. मास्टर टीचर्स हाऊ टू प्रे. आणि आज आम्ही हा मास्टर टीचर्स हाऊ टू प्रे हा संदेश 3ऱ्या भागामध्ये ऐकत आहोत. माझ्या प्रियांनो, आपण मागे पाहिलं होतं की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनाचं जे कॉमेंट्री आहे किंवा बायोग्राफी आहे ते तुम्हाला आणि मला इब्री लोकांचं पत्र आणि त्याचा 5वा अध्याय आणि वचन 7 मध्ये प्रभू येशूच्या जीवनाचं एक कॉमेंट्री स्टेटमेंट त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आपल्याला मरणातून तारण्यास जो समर्थ आहे म्हणजे आपला देवबाप, त्याच्याजवळ त्याने आपल्या देहावस्थेच्या दिवसात मोठा आक्रोश करत व अश्रू गाळत प्रार्थना व विनवणी केली आणि ती त्याच्या सद्भक्तीमुळं ऐकण्यात आली. माझ्या प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर 33.5 वर्ष एका देहावस्थेमध्ये, तो जरी देव होता परंतु मनुष्य होऊन मानव देह धारण करून तो ह्या भूतलावर असताना त्याच्या जीवनाचं एक कॉमेंट्री, त्याच्या जीवनाचं एक बायोग्राफी स्टेटमेंट आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि असं म्हटलेलं आहे की आपल्या देहावस्थेच्या दिवसामध्ये त्यांनी मोठा आक्रोश करत व अश्रू गाळत त्यानं प्रार्थना आणि विनवणी केलेली आहे. त्याचं जीवन, माझ्या प्रियांनो, अनेक जण म्हणतात की प्रार्थना हे प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवनाचा एक भाग होता, एक त्याच्या जीवनाची एक शैली होती. लेट मी टेल यू, मला तुम्हाला सांगू द्या की प्रेयर इज अ लाईफ ऑफ जीसस क्राइस्ट. त्याचं जीवनच प्रार्थना होतं, त्याचा श्वास प्रार्थना होतं. आणि तो प्रभू येशू ख्रिस्त ह्या भूतलावर एक मनुष्याचा पुत्र म्हणून, अ मॅन ऑफ प्रेयर, एक प्रार्थना करणारा आम्ही त्याला पाहतो. माझ्या प्रियांनो, प्रार्थना करण्यासाठी ज्या 3 प्रकारच्या क्वालिटीज आहेत त्या प्रभू येशू मध्ये होतं. पहिली गोष्ट, त्याचं जे हृदय होतं ते कळवळाचं हृदय होतं, ज्याला आपण म्हणतो की ब्रोकन हार्ट त्याचं हृदय होतं. त्याच्या डोळ्यामध्ये असं म्हटलं की अश्रू गाळत, वेप्ट आईज, म्हणजे अश्रुपूर्ण नेत्रानं तो प्रार्थना करत असे. आणि तिसरी गोष्ट आणि म्हणजे बेंडेड नीज, म्हणजे झुकलेले किंवा मोडलेले गुडघे, परमेश्वरासमोर नम्रतेचं ते लक्षण आहे. आणि म्हणून आज आम्ही प्रार्थना याबद्दल विचार करत असताना प्रियांनो, हे शिक्षण देण्याचा किंवा उपदेश करण्याचा हा विषय नाहीये, परंतु प्रॅक्टिकली आम्ही प्रार्थना करावी अशी आमच्या देवाची इच्छा आहे. आपण प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनातून पाहतो. आणि माझ्या प्रियांनो, जे ख्रिस्ती आहेत म्हणजे ख्रिस्ताचे अनुयायी आहेत, ख्रिस्ताचे शिष्य आहेत, प्रभू येशू आमचा गुरु, प्रभू येशू आमचा मास्टर आहे. आणि प्रत्येक शिष्यानं त्याच्या गुरुप्रमाणे व्हावं ही प्रत्येक गुरुची इच्छा असते. माझ्या प्रियांनो, येशू तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी एक उत्तम असं उदाहरण आहे, एक कित्ता, एक मॉडेल आहे. त्याच्या जीवनामध्ये शिष्यांनी पाहिलं होतं, शिष्यांनी अनुभवलं होतं की प्रभू येशू अधिक वेळ प्रार्थनेमध्ये घालत असे. अधिक त्याचा वेळ आणि सुरुवातीचा त्याचा जो वेळ होता तो प्रार्थनेमध्ये तो घालत होता. आणि म्हणून तुम्हाला आणि मला, माझ्या प्रियांनो, ह्या दिवसामध्ये आम्हाला प्रार्थनेमध्ये वेळ घालवणं, ख्रिस्ताच्या पावलावर पाऊल ठेवून चालणं हे खूप महत्वाचं आहे. देवाच्या वचनातून आम्ही पाहिलं की प्रार्थनेची सुरुवात उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये 4था अध्याय आणि 26व्या वचनामध्ये लिहिलेला आहे की शेत यास अनोश आला, त्या दिवसापासून परमेश्वराच्या नावाने लोक प्रार्थना करू लागले.
उत्पत्ती हे पवित्र शास्त्रातलं पहिलं पुस्तक आहे. पहिल्या पुस्तकापासून तर प्रगटीकरणाच्या शेवटच्या पुस्तकापर्यंत आपण पाहतो की लोक परमेश्वराच्या नावानं प्रार्थना करू लागले. त्यानंतर आपण पाहतो माझ्या प्रियांनो, विशेष करून की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये प्रार्थना हे आद्यक्रम होतं, प्रार्थनेला प्राधान्य होतं. आणि शमूएलाचं पहिलं शमूएल 12 आणि वचन 23 मध्ये आपण वाचलं होतं की प्रार्थना न करणं हा देवाच्या संबंधात केलेला अपराध किंवा पाप असं आहे. आणि म्हणून तुम्ही आणि मी प्रार्थना करणं, देवाबरोबर सहभागिता घेणं, देवाबरोबर एक कम्युनियन, आपल्या अंतःकरणामधलं जे शब्द आहेत, विचार आहेत, ते देवाला मांडणं असं आहे. आणि प्रार्थना हे परमेश्वराबरोबर केलेलं संभाषण आहे. इट्स अ कम्युनियन, इट्स अ फेलोशिप. आणि म्हणून माझ्या प्रियांनो, ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करतात, देवाचं वचन तुम्हाला आणि मला सांगतं यिर्मया 33 आणि 3 मध्ये, मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. म्हणजे प्रार्थना हे 2 वेज कम्युनिकेशन आहे. प्रार्थना आपण करतो, हाक मारतो, विनवणी करतो आणि परमेश्वर ऐकतो आणि त्याचं उत्तर देतो. आणि म्हणून तुम्हाला आणि मला देवाची इच्छा आहे ख्रिस्त येशूमध्ये की आम्ही प्रार्थना करावी. प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही प्रार्थना करावी, ही देवाची इच्छा आहे. प्रभू येशूच्या जीवनामधून आम्ही अभ्यास केला की प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या जीवनामध्ये प्रार्थनेला प्रथम स्थान आणि प्राधान्य देत असे. त्याचं जीवन, त्याचा श्वास हे प्रार्थना होतं माझ्या प्रियांनो. आणि त्याचे जे अनुयायी होते, शिष्य होते, त्या सर्व शिष्यांनी पाहिलं होतं की प्रभू येशू ख्रिस्त अधिक वेळ प्रार्थना करत असे. आणि म्हणून त्यांनी येशूला ही विनंती केली नाही, येशू आम्ही भूते कसे काढावे ते आम्हाला शिकव, आम्ही चिन्ह चमत्कार अद्भुत कसे करावे ते आम्हाला शिकव. पण त्यांनी विनंती केली कारण त्यांनी पाहिलं होतं की जे सामर्थ्य आहे ते प्रार्थनेमध्ये येशूला आणि येशूच्या जीवनामधून ते कार्यरत होत आहे. आणि म्हणून ते येशूकडे गेलेत आणि म्हटले, प्रभू आम्हाला प्रार्थना कशी करावी ते शिकवा. मास्टर टीचर्स हाऊ टू प्रे. आणि माझ्या प्रियांनो, शिष्यांनी पाहिलं होतं. मार्काचं शुभवर्तमान 1:35 मध्ये म्हटलं की तो मोठ्या पहाटे सुटून प्रार्थना करीत असे. सर्वात प्रथम तो देवाचं दर्शन घेत होता माझ्या प्रियांनो. सर्वात प्रथम तो देवाची भेट घेत होता. सर्वात प्रथम तो देवाबरोबर वार्तालाप करत असे. आणि म्हणून तुम्ही आणि मी देखील माझ्या प्रियांनो, आपल्या जीवनाची ह्या दिवसाची सुरुवात करण्याअगोदर आम्ही प्रार्थनेनं आमची सुरुवात केली पाहिजे. असं म्हणतात इंग्लिशमध्ये की इफ यू ब्रेक विथ जीसस युअर लाईफ युअर लाईफ विल बी नॉट ब्रेक डाऊन. जर सकाळी उठून तुम्ही ख्रिस्ताबरोबर जर ब्रेक केला, ख्रिस्ताबरोबर जर तुम्ही भेट घेतली, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ब्रेकडाऊन होणार नाही. माझ्या प्रियांनो, देवाचं वचन तुम्हाला आणि मला सांगतं लुकाच्या शुभवर्तमानामध्ये, आणि त्याच्या सेवेची सुरुवात आपण पाहतो की प्रभू येशूने त्याच्या सेवेची सुरुवात देखील प्रार्थनेनं केलेली आहे. लूक 3 आणि वचन 21 मध्ये म्हटलं की सर्व लोकांनी बाप्तिस्मा घेतला व येशूचाही बाप्तिस्मा घेऊन प्रार्थना करत असता असे झाले की आकाश उघडले. माझ्या प्रियांनो, त्याच्या सेवेची सुरुवात प्रार्थनेने झालेली आहे. आणि पित्यानं त्या पुत्राची ओळख लोकांना करून दिली. आणि त्या ठिकाणी असं म्हटलंय की पवित्र आत्मा देहरूपाने कबुतराप्रमाणे त्याच्यावर उतरला आणि आकाशातून अशी वाणी झाली की तू माझा प्रिय पुत्र आहेस, तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवेची सुरुवात देखील, त्याच्या दिवसाची सुरुवात देखील प्रार्थनेने झालेली आहे. त्याच्या सेवेचा जो शेवटचा दिवस होता, शेवटचं जे त्याचं शरीरामधलं जे जीवन होतं ते देखील प्रार्थनेनं त्यानं या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेलं आहे. देवाचं वचन लुकाचं शुभवर्तमान 4 अध्याय 42 मध्ये म्हटलं की मग दिवस उगवल्यावर तो निघून राहण्यात गेला आणि त्या ठिकाणी तो प्रार्थना करत असे. आपण पाहिलं मोठ्या पहाटेस, नंतर दिवस उगवल्यावर, आणि मग 6व्या अध्यायामध्ये जर आम्ही आलो तर त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, मला वाटतं 5वा अध्याय आणि वचन 15 आणि 16, त्याच्याविषयीचे वर्तमान अधिकच पसरत गेले आणि पुष्कळ लोक समुदाय ऐकण्यास आपले रोग बरे करून घेण्यास जमू लागले. पण तो अरण्यात अधूनमधून एकांती जाऊन प्रार्थना करत असे. तो अधूनमधून लोकांच्या गर्दीमधून तो एकांत शोधत असे माझ्या प्रियांनो, यासाठी की पित्याबरोबर त्याची सहभागिता व्हावी.
आणि माझ्या प्रियांनो, एवढा बिझी असताना, एवढं त्याच्याकडे काम असताना, सेवा असताना, प्रभू येशू त्यामधून वेळ काढून पित्याबरोबर प्रार्थना आणि त्यामध्ये वेळ घालवत असे. आज तुम्ही आणि मी परमेश्वराची सेवा करत आहोत, मिशन कार्य करत आहोत. निश्चित आम्ही ख्रिस्तापेक्षा जास्त बिझी नाहीये, व्यस्त नाहीये, तरी देखील आम्ही सबबी देतो. परंतु माझ्या प्रियांनो, आज पवित्र आत्म्याच्या द्वारे तुम्हाला आणि मला एक प्रश्न हा आहे, किती वेळ आम्ही प्रार्थनेमध्ये घालवतो आणि किती वेळ आम्ही इतर गोष्टीमध्ये घालवतो. माझ्या प्रियांनो, आम्ही प्रार्थनेमध्ये, देवाच्या वचनाच्या मननामध्ये किती वेळ घालवतो आणि एंटरटेनमेंट किंवा काम किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये किती वेळ आम्ही घालवतो. टीव्ही समोर आम्ही किती वेळ घालवतो, मोबाईल मध्ये आम्ही किती वेळ घालवतो. तुमचं आणि माझं नियंत्रण कोण करत आहे? तो मोबाईलचा नाही का, मोबाईल करत आहे का, टीव्हीचा रिमोट कंट्रोल करत आहे का, देवाचं वचन आणि प्रार्थना आमच्या जीवनाचं नियंत्रण करत आहे? माझ्या प्रियांनो, आपण पाहतो लुकाचं शुभवर्तमान 6 अध्याय आणि वचन 12 मध्ये, तो प्रार्थना करण्यास डोंगरावर गेला आणि रात्रभर त्यानं प्रार्थना केली, असं देवाचं वचन म्हणतं. आपण लुकाचं शुभवर्तमान 9 अध्याय आणि त्याच्यामध्ये 18व्या वचनामध्ये असं म्हटलं, नंतर असे झाले की तो एकांती प्रार्थना करत असता शिष्य त्याच्या बरोबर होते आणि शिष्यांना घेऊन तो प्रार्थना एकांतामध्ये करत होता. माझ्या प्रियांनो, तो एकांत शोधत असे. त्याच्या जीवनामध्ये प्रार्थना प्राधान्य होतं, प्रार्थनेला तो प्रथम स्थान देत होता. त्याच्यानंतर देवाचं वचन लूक 9 आणि 28 मध्ये म्हटलं की तो प्रार्थना करत असता त्याच्या मुखाचे रूपांतर होऊन त्याचे वस्त्र पांढरे व चकचकीत झाले. माझ्या प्रियांनो, त्या ठिकाणी देखील आपण पाहतो की पेत्र, याकोब आणि योहान यांना घेऊन तो प्रार्थना करण्यास डोंगरावर गेला आणि त्यांनी देखील पाहिलं, त्या डोंगरावर ख्रिस्ताचं वस्त्र आणि त्याचा चेहरा हा चकचकीत झालेला आहे, प्रकाशमान झालेला आहे. डोंगर हे प्रभू येशूसाठी एक त्याचा अप्पर रूम, एक प्रार्थनेचं ठिकाण होतं. आणि माझ्या प्रियांनो, जोपर्यंत तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्रार्थनेचा डोंगर नाहीये, तोपर्यंत तुम्हाला आणि मला देवाचं वैभव आणि देवाचं नाही का ग्लोरी तुम्हाला आणि मला पाहता येणार नाही. आणि म्हणून एका ठिकाणी मी पुस्तकामध्ये वाचलं होतं, अ स्लीपिंग चर्च, अ स्लीपिंग बिलीव्हर कॅनॉट सी द ग्लोरी ऑफ गॉड. झोपलेले लोक किंवा झोपलेलं चर्च कधीच परमेश्वराचं गौरव पाहू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला आणि मला, माझ्या प्रियांनो, मोठ्या पहाटेस आपल्या दिनचर्याची सुरुवात करण्या अगोदर प्रार्थनेने आपण सुरुवात करूया. आणि आपल्या दिवसाचा शेवट ज्यावेळेस आपण आपल्या बिछाण्यावर जातो त्या अगोदर देखील तुम्ही आणि मी प्रार्थना करणं खूप महत्वाचं आहे. आपण पाहिलं की प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनामध्ये प्रार्थना हे त्याच्या जीवनाचा एक प्राधान्यक्रम होता, प्रथम स्थान त्याच्या जीवनामध्ये होतं. दुसरा प्रश्न आपण पाहिला होता, आम्ही प्रार्थना कुठे करावी? आणि देवाच्या वचनाचा अभ्यास करत असताना आपण पाहिलं की आम्ही प्रार्थना गुप्त ठिकाण म्हणजे आपल्या स्वतःचं घर आणि आपल्या घरातली बंद खोली आणि बंद दरवाजा या ठिकाणी मी प्रार्थना केली पाहिजे. कारण आमचा पिता, आमचा देव हा गुप्तदर्शी पिता आहे, जो चव्हाट्यावर आणि त्याच्यात लिहिलेलं आहे की काही लोक आहेत जे शास्त्री आणि पुरुष आहेत, ते आपली धार्मिकता, आपण किती प्रार्थना करणारे आहोत हा मुखवटा घालून लोखंडात ते आपल्या धार्मिकतेचं प्रदर्शन करतात. एक नाटक सारखं त्यांचं जीवन आहे. नाटक हे पाहिलं जातं. माझ्या प्रियांनो, तुमचं आणि माझं जीवन हे नाटक तर नाही ना. तुमचं आणि माझं जीवन हे आमच्या स्वर्गीय पित्यानं आमची प्रार्थना ऐकावी, आमची प्रार्थना पाहावी आणि मग त्यानं तुम्हाला आणि मला सर्वांच्या समोर प्रतिफळ द्यावं. हालेलुया. आणि म्हणून तुमची आणि माझी प्रार्थना, आमची वैयक्तिक प्रार्थना आमच्या बंद खोलीमध्ये, बंद दरवाजामध्ये आपण केली पाहिजे, यासाठी की त्याने सर्वांसमोर तुम्हाला आणि मला त्या प्रार्थनेचं प्रतिफळ द्यावं. 2 तिमोथी 2 आणि 8 मध्ये म्हटलंय, सर्वत्र तुम्ही प्रार्थना करा, जेथे जेथे तुम्हाला पवित्र आत्मा टोचणी देतो, आपला जीव, आपला प्राण आपल्याला सांगतो प्रार्थना केली पाहिजे, आपण प्रार्थना केली पाहिजे. प्रेषित 3 आणि वचन 1 मध्ये असं म्हटलंय की पेत्र आणि योहान हे 3ऱ्या प्रहरी मंदिरामध्ये जाऊन प्रार्थना करण्यासाठी जात होते. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये एक प्रार्थनेची वेळ होती. मंदिरामध्ये देखील प्रार्थना आम्ही केली पाहिजे. देवाचं वचन प्रेषित 2:42 आणि 47 मध्ये म्हटलंय की ते प्रत्येकाच्या घरोघरी
एकत्र येत असे, प्रार्थना, भाकर मोडत आराधना आणि त्या ठिकाणी सालसपणाने ते सहभागिता घेत असे. माझ्या प्रिय, प्रत्येक घरामध्ये प्रार्थना केली पाहिजे. आम्ही कुठे प्रार्थना करावी? गुप्त ठिकाण. दुसरी गोष्ट सर्वत्र. तिसरी गोष्ट मंदिरामध्ये. चौथी गोष्ट प्रत्येकाच्या घराघरामध्ये. आम्ही प्रार्थना कधी करावी, आणि ह्या विषयाला आज मी सुरुवात करणार आहे. माझ्या प्रियांनो, देवाचं वचन तुम्हाला आणि मला सांगतं, 1 थिस्सलुनिका त्याचं पत्र 5 अध्याय वचन 17 मध्ये निरंतर प्रार्थना करा. आणि इंग्लिश मध्ये म्हटलंय की प्रे ऑल द टाइम, प्रे विदाउट सीझिंग. तुम्ही आणि मी प्रार्थना केव्हा किंवा कधी केली पाहिजे? तर तुम्ही आणि मी प्रार्थना निरंतर प्रार्थना केली पाहिजे. निरंतर प्रार्थना याचा अर्थ तुम्ही आणि मी, माझ्या प्रियांनो, निरंतर प्रार्थना करणारा त्याच्या स्वतःवर तो अवलंबून नाहीये. जो प्रार्थना करतो प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी, प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये तो दाखवून देतो की मी माझ्या स्वतःवर नाही तर देवावर अवलंबून आहे. तो आपला जो जीव, आपला जो आत्मा आहे तो सर्वस्व देवावर अवलंबून आहे. हे त्यातून तुम्हाला आणि मला ते प्रतीत होतं. माझ्या प्रियांनो, जसा प्रभू येशू ख्रिस्त केवळ देवावर अवलंबून होता, तसंच तुम्ही आणि मी देखील, माझ्या प्रियांनो, आपल्या देवावर आपण अवलंबून असावं. त्याने त्याच्या कृतीमधून दाखवलं. आणि म्हणून तो देवावर अवलंबून होता याचं आम्ही एका कृतीमध्ये त्याचं जीवन पाहिलं की तो मोठ्या पहाटे सुटून, दिवस उगवल्यावर, अधून मधून आणि डोंगरावर जाऊन आणि रात्रभर प्रार्थना करीत असे. माझ्या प्रियांनो, तोच प्रभू येशू ख्रिस्त ज्यावेळेस तुमचं आणि माझं तारण झालं, तो तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये वस्ती करतो. देवाचं वचन म्हणतं तुमचं शरीर हे पवित्र आत्म्याचं मंदिर आहे. आणि म्हणून तो येशू आमच्या जीवनामध्ये असताना, आणि माझ्या प्रियांनो, तो आमच्यामध्ये आहे. तो आमचा एक मॉडेल, एक कित्ता आहे. जसा फाटा वेलामध्ये राहिल्या वाचून आपल्या आप त्याला फळ देता येत नाही, तसं माझ्या प्रियांनो, तुम्हाला आणि मला ख्रिस्तामध्ये राहिल्या वाचून आम्ही योग्य असं फळ देवाला देऊ शकणार नाही. आणि म्हणून तुम्हाला आणि मला ख्रिस्तामध्ये राहणं म्हणजे त्याच्या वचनामध्ये राहणं, ख्रिस्तामध्ये राहणं म्हणजे त्याच्या प्रार्थनेमध्ये राहणं, ख्रिस्तामध्ये राहणं म्हणजे त्याच्या अधीन राहणं. माझ्या प्रियांनो, तुम्ही आणि मी, देवाची इच्छा आहे की आम्ही निरंतर न थांबता आम्ही प्रार्थना करावी. आणि ही प्रार्थना आम्ही कशी केली पाहिजे? माझ्या प्रियांनो, देवाचं वचन रोमकरास पत्र याच्यामध्ये देवाचं वचन तुम्हाला आणि मला शिकवतं की रोमकरास पत्र याचा 1 अध्याय वचन 9 मध्ये पाऊल ह्या ठिकाणी म्हणतो की तुमची आठवण मी निरंतर करीत असतो. म्हणजे मी आपल्या प्रार्थनेमध्ये सर्वदा विनंती करीतो. याचा अर्थ ज्यावेळेस तुम्ही फक्त शब्दानेच प्रार्थना केली पाहिजे असं नाही. फक्त नाही का 24 तास तुम्ही प्रार्थनाच नाही का फक्त शब्दाने केली पाहिजे असं नाही. परंतु पाऊल या ठिकाणी तुम्हाला आणि मला सांगत आहे की तो ह्या सर्व त्याचे जे प्रियजन होते, जे मंडळीचे लोक होते, ह्या मंडळीच्या लोकांसाठी तो म्हणत आहे की मी स्मरण करतो, मी तुमची आठवण करतो, मी आत्म्यामध्ये तुमच्यासाठी रदबदली आणि विनंती करत आहे. आणि म्हणून ज्यावेळेस तुम्ही दिवसभरामध्ये देवाच्या वचनाचं मनन करत आहात, इतर लोकांसाठी तुम्ही मनामधून नाही का आत्म्यामध्ये त्यांचं स्मरण करून त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहात, अशा रीतीने माझ्या प्रियांनो, तुम्ही आत्म्यामध्ये आपल्या जीवामध्ये स्मरण करून इतरांसाठी, त्यांच्या उद्धारासाठी, त्यांना सुवार्थ ऐकावं यासाठी, त्यांचा नाश होऊ नये यासाठी, त्यांना आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करतात, स्मरण करतात, त्यांची आठवण करतात, ती देखील एक निरंतर प्रार्थनाशी आहे. माझ्या प्रियांनो, तिसरी गोष्ट, निरंतर प्रार्थना करा म्हणजे आपण प्रार्थना करणं थांबवू नये. नॉट गिव्ह अप. आम्ही प्रार्थना करण्याचं सोडू नये. काही फायदा नाही, खूप प्रार्थना केली असं म्हणू नये. आणि त्याचा अर्थ हाच आहे, निरंतर प्रार्थना करा. माझ्या प्रियांनो, ज्या वेळेस तुम्ही आपली प्रार्थना चालू ठेवतात त्यास माझ्या प्रियांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही देवावर आपला विश्वास प्रगट करतात.
देवापासून सामर्थ्यासाठी तुम्ही थांबून राहतात. तुम्ही देवासमोर लीन आणि नम्र होतात. तुम्ही हे मान्य करतात की मी माझ्या स्वतःवर नाही तर माझ्या देवावर मी अवलंबून आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये, प्रत्येक वेळेस तुम्ही देवाच्या जवळ तुम्ही जातात. आणि म्हणून थोडक्यात निरंतर प्रार्थना करणे म्हणजे देवावर अवलंबून राहणे, देवासमोर नम्र होणे, देवाजवळ थांबून राहणे आणि त्याच्याकडून मदत आणि आशा आणि सामर्थ्य प्राप्त करून घेणे. निरंतर प्रार्थना करणं म्हणजे आपल्या आत्म्यामध्ये आपण इतर लोकांसाठी मध्यस्थी करणं माझ्या प्रियांनो. आणि म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये निरंतर प्रार्थना म्हणजे एक प्रार्थनेची वेळ आमच्या जीवनामध्ये असली पाहिजे. एक आपल्याला आत्मिक शिस्त असली पाहिजे वेळेच्या संदर्भामध्ये. आणि एक छोटस उदाहरण देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. आणि त्यासाठी आपण दानिएलाचं पुस्तक त्याचा 6वा अध्याय, हालेलुया, थँक्यू लॉर्ड. दानिएलाचं पुस्तक याचा 6वा अध्याय आणि वचन 7 पासून तर 10 वचनापर्यंत दानिएलाच्या जीवनामधून आपण पाहूया. माझ्या प्राणांनो, त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की राज्यातील सर्व देशाध्यक्ष, नायब अधिपती, प्रांताधिकारी, मंत्री व सरदार यांनी असा विचार केला की अशी एक राजाज्ञा व्हावी व अशी सक्त द्वाही फिरवली जावी की हे राजा 30 दिवसापर्यंत आपल्याशिवाय कोणाही देवाची अथवा मानवाची आराधना कोणी करेल तर त्यास सिंहाच्या गुहेत टाकावे. तर महाराज ही द्वाही मंजूर करा, फरमानावर सही करा, म्हणजे मेदी व फारसी यांच्या कधी न पालटणाऱ्या कायद्याच्या व्यवस्थेप्रमाणे हा ठराव पालटावयाचा नाही. तेव्हा दरावेश राजाने फरमानावर व द्वाहीवर सही केली. ह्या फरमानावर सही झाली असे दानिएलाने ऐकले. तेव्हा तो आपल्या घरी गेला. त्याच्या खोलीतल्या खिडक्या यरुशलेमच्या दिशेकडे असून उघड्या होत्या. त्याने आपल्या नित्यक्रमाप्रमाणे दिवसातून 3दा गुडघे टेकून प्रार्थना केली व आपल्या देवाचा धन्यवाद केला. माझ्या प्रेरणा आपण या ठिकाणी पाहतो की दानिएल हा जरी एक राजाधिकारी व्यक्ती होता, एक अध्यक्ष होता, तरी देखील त्याच्या विरोधामध्ये एक कट रचण्यात आला. आणि त्याच्या जीवनामध्ये आपण पाहतो की दानिएल याच्या जीवनामध्ये एक वेळ होती माझ्या प्रियांनो, ज्या वेळेमध्ये तो परमेश्वराकडे जाऊन प्रार्थना करत असे. आणि देवाचं वचन म्हणतं की तो 3 वेळा त्याची जी खिडकी होती ती यरुशलेमच्या दिशेला होती आणि आपले हात वर करून आणि गुडघे टेकून तो नित्यक्रमानं प्रार्थना करत असे. आणि आपण पाहतो की त्याच्या ह्या प्रार्थनेच्या सवयीमुळं, त्याच्या जीवनामध्ये देवाला दिलेलं आद्यस्थानामुळं त्याच्या जीवनामध्ये माझ्या प्रियांनो सिंहाच्या गुहेमध्ये त्याला टाकण्यात आलं. त्याला एक लॉकडाऊन, तुम्ही आणि मी आता लॉकडाऊन मध्ये आहोत, परंतु दानिएलाच्या जीवनामध्ये आपण पाहतो की त्याच्या जीवनामध्ये सिंहाच्या गुहेमध्ये असलेला लॉकडाऊन होता. परंतु माझ्या प्रियांनो देवाचं वचन म्हणतं की त्या प्रसंगामधून देखील परमेश्वरानं त्याला वाचवलेलं आहे. त्याने आपले दिव्यदूत पाठवले आणि त्या सिंहांची तोंडे बंद केली. माझ्या प्रियांनो देवाचं वचन तुम्हाला आणि मला सांगतं की आमच्या देवाचं नियंत्रण आहे. तो आमचे शब्द, आमची कृती, आमच्या सर्व गोष्ट तो पाहत असतो. ज्यावेळेस तुम्ही त्याच्या अभिवचनावर, त्याच्या वचनावर विश्वास ठेवून कृती करतात माझ्या प्रियांनो, तो सर्व गोष्टी आमच्या जीवनामध्ये ज्या घडत आहेत, ज्या घडणार आहेत, त्या आमच्या जीवनासाठी तो कल्याणकारक करत असतो. आणि म्हणून दानिएलाप्रमाणे तुम्ही आणि मी आज देखील देवाकडे ही प्रार्थना करूया की देवा, कोणत्याही परिस्थितीमध्ये, कोणत्याही प्रसंगामध्ये मला तुझ्याकडे प्रार्थना करता येऊ दे. मला तू धैर्य दे, मला तू कृपा दे. प्रभू, तुझ्यावर भिस्त ठेवून, तुझ्यावर अवलंबून राहून आणि विश्वासानं मी तुझ्याकडे प्रार्थना करावी. परिस्थिती काय म्हणते, लोक काय म्हणतात, यापेक्षा परमेश्वरा तू त्या परिस्थितीपेक्षा, त्या लोकांपेक्षा तू श्रेष्ठ आणि महान आहे. आपण तो विश्वास आपल्या अंतःकरणामध्ये बाळगूया माझ्या प्रियांनो. आणि तुम्ही आणि मी देखील एक देवाचे लेकरं म्हणून, ख्रिस्ताचे शिष्य आणि अनुयायी म्हणून आम्ही देखील आमच्या जीवनामध्ये एक प्रार्थनेची वेळ, एक प्रार्थनेच्या वेळेची शिस्त आमच्या जीवनामध्ये आपण लावून घेऊया. देवाचं वचन तुम्हाला आणि मला आज सांगत आहे की आम्ही प्रार्थना कधी करावी.
When should we pray? आपण प्रत्येक प्रसंगामध्ये, मग तो आनंदाचा असो, दुःखाचा असो, तो विजयाचा असो, पराजयाचा असो, कोणती परिस्थिती असो, प्रत्येक प्रसंगामध्ये, प्रत्येक वेळेमध्ये आपण प्रार्थना केली पाहिजे. देवाचं वचन स्तोत्र संहिता आणि 55 आणि वचन 17 मध्ये असं म्हटलेलं आहे की संध्याकाळी, सकाळी व दुपारी मी काकूडले आपले घराणे आणि मी तुझ्याकडे मांडेन. मी प्रार्थना करेन सकाळ, संध्याकाळ, दुपार, तिघही प्रहरी. त्या ठिकाणी तो म्हणत आहे. स्तोत्र 119 आणि देवाचं वचन 62 मध्ये असं म्हणतं की तुझे उपकार स्मरण कराव्यास मी मध्यरात्री उठून तुला धन्यवाद दे. माझ्या प्रिय, तुम्ही आणि मी, आम्ही देखील एक देवाचे, ख्रिस्ताचे शिष्य आहोत. आम्ही देखील आज आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्या मनाला, आपल्या जीवाला आज आपण सांगूया की मी देखील त्या दानिएलाप्रमाणे, स्तोत्रकर्त्याप्रमाणे, विशेष म्हणून आमचा जो मॉडेल, आमचा कित्ता प्रभू येशू आहे, त्याप्रमाणे मी देखील माझ्या जीवनामध्ये प्रार्थनेला प्रथम स्थान देईन. माझ्या प्रिय, देवाचं वचन तुम्हाला आणि मला सांगतं की परमेश्वर विशेष करून 2 लोकांच्या शोधामध्ये असतो. 2 लोकांवर त्याचं लक्ष असतं. पहिला यशकेल 22 आणि वचन 30 मध्ये की जो राष्ट्राचा नाश होणे म्हणून देवामध्ये आणि या राष्ट्रामध्ये जे भिंत आहे, जी जागा आहे, त्यामध्ये मध्यस्थीच्या खिंडीमध्ये जो उभा राहतो, असा मध्यस्थी करणारा त्या व्यक्तीच्या शोधात तो असतो. आणि दुसरा व्यक्ती म्हणजे जो आत्म्याने आणि खरेपणानं परमेश्वराची आराधना करतो, असा परमेश्वराचा आराधक, उपासक याची तो शोध करत असतो. आणि म्हणून माझा आज तुम्हाला एक देवाचा सेवक आणि एक तुमचा भाऊ म्हणून आज तुम्हाला विनंती करतो माझ्या प्रियांनो, की आपल्या जीवनामध्ये एक आराधक, एक उपासक आणि एक मध्यस्थी करणारा, एक इंटरसेसर आणि एक वर्शिपर म्हणून आपल्या जीवनाला एक शिस्त लावूया, एक वेळेची शिस्त लावूया. आपल्या जीवनामध्ये प्रथम स्थान आणि प्रथम वेळ आपण देवाला देऊया. एक शेवटचं इंग्लिश स्टेटमेंट असं आहे की मोर प्रेयर मोर पॉवर, लेस प्रेयर लेस पॉवर, नो प्रेयर नो पॉवर. आणि म्हणून तुम्ही आणि मी, प्रार्थना हे तुम्हाला आणि मला दिलेलं एक शस्त्र आहे. आणि हे तुम्ही तुमच्या आणि माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये आम्ही ते वापरू शकतो. आज मी हीच प्रार्थना करतो की ही प्रार्थना देवाबरोबरचं सहभागिता, देवाबरोबरचं कम्युनियन, की ज्या ठिकाणी तुम्हाला आणि मला सामर्थ्य प्राप्त होतं, तुम्हाला आणि मला प्रार्थनेची उत्तरे मिळतात. आणि माझ्या प्रियांनो, लक्षात ठेवा, when we pray God hears our prayer. जसं मी प्रार्थना करतो, देव प्रार्थना ऐकतो. आणि ज्या वेळेस तुम्ही प्रार्थना करतात, प्रार्थना कार्य करतं. देव करू या वचनाच्या द्वारे तुम्हाला आणि मला सर्वांना आशीर्वाद देव. आज पुन्हा एकदा मी मनापासून आभार मानतो की या वचनाच्या द्वारे प्रभूने तुमची आणि माझी भेट घेतलेली आहे. प्रार्थना करूया. स्वर्गीय बापा, प्रभू येशूच्या नावात आम्ही तुझे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. ज्याप्रमाणे शिष्याने तुला विनवणी केली, प्रभूजी, आम्ही प्रार्थना कशी करावी ते आम्हाला तुम्ही शिकवा. मास्टर, टीचर्स हाऊ टू प्रे. प्रभू, आज आम्ही हीच प्रार्थना करतो राजा, ज्याप्रमाणे येशू तो आपल्या जीवनामध्ये प्रार्थनेला प्रथम स्थान दिलेलं आहे. दानिएलाच्या जीवनातून आम्ही पाहिलं की त्याच्या जीवनामध्ये प्रार्थनेबद्दल एक शिस्त आणि एक वेळ होती. माझ्या देवा, प्रभू, आज आम्ही आमच्या स्वतःला तुझ्या हातामध्ये समर्पित करतो. देव बाप्पा, ज्या ठिकाणी आम्हाला सामर्थ्य प्राप्त होतं, ज्या ठिकाणी आमची भेट परमेश्वरा तुझ्या बरोबर होते, प्रभू, त्यासाठी परमेश्वर आम्ही स्वतःला तुझ्या हातामध्ये समर्पित करतो. आज परमेश्वर, आज आमच्या हृदयाला, आत्म्याला प्रार्थनेसाठी प्रभू एक शिस्त लावण्यासाठी, एक वेळेचं बाप्पा एक शिस्त लावण्यासाठी आम्ही स्वतःला तुझ्या हातामध्ये प्रभू समर्पित करतो. माझ्या देवा, प्रभू, आमच्या जीवनामध्ये असलेला सर्व बाप्पा जो व्यस्तपणा आहे, इतर गोष्टीला प्राधान्य देण्याच्या गोष्टी आहेत, प्रभू, या सर्व बाजूला करून देव बाप्पा आम्ही प्रथम तुझं दर्शन घ्यावं, प्रथम तुझ्याबरोबर वार्तालाप करावा. आमच्या जीवनाची आणि दिवसाची सुरुवात करण्या अगोदर प्रभू आम्ही तुला भेटावं, तुझ्याकडे प्रार्थना करावी, असं हृदय तू आम्हाला तू दे. माझ्या देवा, आमचं जीवन तू बदल परमेश्वरा बापा. धन्यवाद देतो, स्तुती करतो. प्रभू, जो नित्य प्रार्थना करत असतो,
तो नम्र व्यक्ती, तो तुझ्यावर अवलंबून असलेला व्यक्ती, ज्याची आशा तुझ्यावर आहे, ज्याची भिस्त तुझ्यावर आहे, त्याची ती प्रचिती आहे. परमेश्वर आमच्या जीवनामध्ये आम्ही सदैव नम्र असावं, आम्ही सदैव तुझ्यावर अवलंबून असावं. आम्ही कधी प्रार्थना करण्याचं थांबू नये. तर प्रभू, त्यापासून आम्हाला सामर्थ्य प्राप्त होतं, त्यापासून आम्हाला तुझ्याबरोबरचा सहवास प्राप्त होतो. याची उपलब्धी आम्हाला येऊ दे, याचा अनुभव आम्हाला प्राप्त होऊ दे, अशी प्रार्थना करतो. आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि येशू माझा प्रभू आणि तारणारा याच्याद्वारे प्रार्थना करतो म्हणून तो आहे. आमेन. मे गॉड ब्लेस यू. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव. स्टे होम, स्टे सेफ, स्टे ब्लेसेड. बाहेर जाण्या अगोदर तुम्ही आपलं चेहऱ्याला मास्क लावूनच बाहेर जावा. रोज आपले हात तुम्ही धुवत चला. आणि प्रियांनो, या लॉकडाऊन मध्ये असताना कोरोना व्हायरस मधून, कोविड-19 पासून आपल्या स्वतःचं संरक्षण करा, आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांचं देखील संरक्षण करा. मे गॉड ब्लेस यू. देव तुम्हाला आशीर्वाद द्या. थँक्यू.